हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. चल चला तर आज आपण लॉगॅरिथम्स जो चॅप्टर आहे ना त्याचे आपण काही प्रॉब्लेम्स बघूया. कालचा जो व्हिडिओ होतो त्यामध्ये आपण त्याचे बेसिक्स फॉर्म्युले वगैरे बघितलेले. तर चला तर आपण सुरू करूया. तर फर्स्ट क्वेश्चन, द व्हॅल्यू ऑफ लॉग 16 टू द बेस 2 इज. तर आपण याला लॉग 16 टू द बेस 2 काय लिहू शकतो? लॉग 2 रेस टू 4 टू द बेस 2. आणि आपल्याकडे एक प्रॉपर्टी आहे, लॉग ए टू द बेस इज इक्वल टू 1. सो हिअर 4 log 2 to the base 2, सो याचा आन्सर येईल 4. तर फ्रेंड्स, मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, जे प्रॉपर्टीज मी तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये सांगितले ना, तर त्या प्रॉपर्टीज तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम्स करायला खूप इझी जाईल. आणि लॉगरिथम्स हा चॅप्टर इतका इझी आहे ना की तुम्ही काही सेकंदामध्ये त्याचे आन्सर्स लिहू शकता. चला तर आपण सेकंड क्वेश्चन बघूया. द व्हॅल्यू ऑफ लॉग 7 टू द बेस 343 इज. चला तर आपण याचं आन्सर पाहूया. तर आपण लॉग 7 टू द बेस 343 याला कसं लिहू शकतो? लॉग 7, तर हा 7 चा क्यूब आहे, 7 रेस टू 3. आणि आपल्याकडे एक प्रॉपर्टी आहे की लॉग एक्स टू द बेस पी इन लॉग ए टू द बे सॉरी एस रेस टू क्यू असेल, तर आपण याला पी बाय क्यू लॉग एक्स टू द बेस ए लिहू शकतो. सो इथे आपण तसंच करायचं आहे, 1/3 लॉग 7 टू द बेस 7. लॉग 7 टू द बेस 7 हे 1 होईल, म्हणजे याचा आन्सर काय येईल? 1/3. चला तर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. द व्हॅल्यू ऑफ लॉग 125 इंटू 625 अपॉन 25 टू द बेस 5 इज इक्वल टू. तर इथेच बघा, आपण याला काय करू शकतो? लॉग 5 25 1, याला डिवाइड करायचं 25 5 जा 125. सो 5 इंटू 4. सो हिअर लॉग 5 इथं काय होईल? 5 रेस टू 5. तर याला आपण कसं लिहू शकतो? लॉग 5 टू द बेस 5 हे तर 1 होईल, सो हिअर आन्सर विल बी 5. नेक्स्ट क्वेश्चन बघू, फोर्थ क्वेश्चन. द व्हॅल्यू ऑफ लॉग 32 टू द बेस रूट 2 इज. तर आता आपण याला काय लिहू शकतो? 2 रेस टू 1/2. आणि हे 2 32 जे आहे, आपण 32 काय लिहू शकतो? बघा, 32 इज इक्वल टू 2 इंटू 2 इंटू 2 इंटू 2 मीन्स 2 रेस टू 5 इज इक्वल टू, तर आपण याला 5 अपॉन 1/2. आणि हे लॉग 2 रेस टू 2, ऑब्विसली हे तर 1 होईल, आणि हे काय झालं? 10. सो ह्याचा आन्सर असेल 10. चला तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. डिटरमाइन द व्हॅल्यू ऑफ लॉग 1/18 टू द बेस 3 रूट 2. तर इथे आपण 18 काय लिहू शकतो ते आधी आपण बघूया. 3 इंटू 3 इंटू 2 म्हणजेच काय झालं? हे 3 स्क्वेअर इंटू 2. तर इथं आपण असं पण लिहू शकतो ना, 3 root 2 square. चला तर मग आपण प्रॉब्लेम्स सॉल्व करू. सो 1/18 3 root 2 is equal to 1 upon 3 root 2 square. थ्री रूट टू रेस टू माइनस टू थ्री रूट टू, तर हे 1 होऊन जाईल, तर याचा आन्सर असेल -2. चला नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया आपण. द व्हॅल्यू ऑफ लॉग 0.0001 टू द बेस 10 इज. हा हे तर किती इझी क्वेश्चन आहे, आपण लगेच सॉल्व करू शकतो इथेच. 0.0001 म्हणजेच काय येईल? 10 रेस टू -4. -4 हे पुढे येणार, म्हणजे लॉग 10 टू द बेस 10 होईल, तो आन्सर येईल -4. इझी लँग्वेजमध्ये सांगतो तुम्हाला. तर हे आहे ना, खूप जणांना कन्फ्यूज होतं की हे कसं लिहायचं आपण 0.001. तर आपण याला काय करू शकतो? इंटू
10,000 करूया आणि डिवाइड बाय 10,000, तर हे किती होईल? वन सॉरी 10/10,000 म्हणजे 10^4 सॉरी, तर हे 1/10^4 काय येईल? 10^-4. सो तर बघा, मी तुम्हाला आणखीन एकदा प्रॉब्लेम सॉल्व करून दाखवते. 1 log 10^-4/10, सो हे इट विल बी -4. ओके फ्रेंड्स, तर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. द व्हॅल्यू ऑफ लॉग 1000 to the base 0.01 इज, तर आपण याला काय लिहू शकतो? log 10^3 आणि इथं log 10^-2. तर जसं की आपली प्रॉपर्टी आहे, त्या प्रॉपर्टीनुसार काय होईल? 3/-2 log 10^10 हे तर 1 होऊन जाईल, म्हणजे याचं आन्सर असेल 3 - 3/2. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, 8th question. वॉट इज द व्हॅल्यू ऑफ log 5 log 100 to the base 10 as a base 10 raised to 2? तर आपण याला इझिली याच्यामध्ये कसं लिहू शकतो बघू आपण इथे. तर त्याला आपण काय लिहू शकतो? log 5 100 आपण इथे 10^2, इथे 10 येईल, होल स्क्वेअर, तर हे 5 × 2 म्हणजे 10, आणि हे log 10^10 हे 1 होऊन जाईल. इथं पण हे 10 log 10^10 म्हणजेच 1 square म्हणजेच 1. नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण, 9th question. द लॉगरिदम ऑफ 0.06252 इज, log 0.0625 to the base 2. मित्रांनो, एखादा प्रॉब्लेम आपण 2 किंवा 3 पद्धतीने सॉल्व करू शकतो. तर आपल्याला कुठली मेथड इझी जाईल ते आधी आपण त्या म्हणजे त्या मेथडने आपण सॉल्व करूया. आता याला आपण 625/10,000 पण लिहू शकतो, म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व करायला इझी जाईल. तर याला आपण आता डिवाइड करूया. 25 square आहे म्हणजे 25 divided by 25 = 100 400 25 1 = 25 25 1 = 25 25 6 म्हणजेच हे काय येईल? 1/16 log 1/2^4 to the base 2 log 2^-4 to the base 2. तर हे log 2 to the base 2 हे 1 होईल, तर इथे आन्सर येईल -4. तर बघितले मित्रांनो, हे इतकं इझी आहे. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना की या लॉगरिदम हा चॅप्टरचे क्वेश्चन सॉल्व करते वेळी तुम्ही फक्त मी जे प्रॉपर्टीज सुरुवातीला सांगितलेले आहेत ना लास्ट व्हिडिओमध्ये, ते फक्त लक्षात ठेवायचं, मग तुम्ही ना हे प्रॉब्लेम्स काही सेकंदांमध्ये सॉल्व करू शकता. द लॉगरिदम ऑफ 0.0001 to the base 0.01 इज इक्वल टू, चला तर आधी आपण हे लिहून घेऊया. 4 0s 1 to the 0.01, तर आपण याला इझी वेमध्ये कसं लिहू शकतो? 0.01 ला तर आपण 10^-2 करू शकतो, आणि हे किती 0 1 2 3 4 -5 10^-5. सो जसं की आपल्याकडे एक प्रॉपर्टी आहे, त्या प्रॉपर्टीनुसार काय होतं? a^p आणि तर सॉरी x^p इथं क्यू, तर याला आपण कसं लिहू शकतो? p/q log x^a लिहू शकतो, सेम त्या प्रॉपर्टीनुसारच. -5 / -2 log 10^10 हे तर 1 होऊन जाईल, -- कट होईल, म्हणजे याचं आन्सर येईल 5/2. चला तर नेक्स्ट प्रॉब्लेम बघू आपण.
सो प्रॉब्लम नंबर 11, इफ लॉग एक्स टू द बेस 3 इज इक्वल टू माइनस 2 देन एक्स इज इक्वल टू. खूप इजी आहे ही प्रॉब्लम. तर चला तर आपण आधी सॉल्व करूया. जसं की आपल्याकडे फर्स्ट डेफिनेशन आहे ना, तर ते ए रेस टू एम इज इक्वल टू एक्स असेल तर याला आपण कसं लिहू शकतो, लॉग एक्स टू द बेस ए इज इक्वल टू एम. सो त्याचप्रमाणे आपण इथे याला काय लिहू शकतो, एक्स इज इक्वल टू 3 म्हणजेच ए रेज टू मायनस 2 एक्स इज इक्वल टू 1/3 रेज टू 2 म्हणजेच 1/9. सो ह्याचं आन्सर आहे 1/9. चला तर आपण नेक्स्ट 12th प्रॉब्लेम बघूया. फ्रेंड्स, मी हे सगळे प्रॉब्लेम्स जे आहेत ना ते आर्यस अगरवालच्या बुकमधनं कवर केलेले आहेत. तर तुम्ही ते बुक कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी तुम्ही ते बुक रेफर करू शकता. त्यामध्ये प्रॉब्लेम्स पण खूप चांगले दिलेले आहेत. चला तर आपण नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया. इफ लॉग एक्स टू द बेस 8 इज इक्वल टू 2/3 देन व्हॅल्यू ऑफ एक्स. चला तर आपल्या डेफिनेशनप्रमाणे आपण याला कसं लिहू शकतो, एक्स इज इक्वल टू 8 रेस टू 2/3. तर आधी आपण याचा क्यूब रूट काढून घ्यायचा, 8चा क्यूब रूट 2 स्क्वेअर इज इक्वल टू 4. नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया, 13th. इफ लॉग वी टू द बेस 8 इज इक्वल टू 25 अँड लॉग क्यू टू द बेस 2 इज इक्वल टू 5 देन. तर इथे आपल्याला ना रिलेशन फाइंड आउट करायचे पी आणि क्यूचं. चला मी या प्रॉब्लेममध्ये तुम्हाला ऑप्शन्स पण देते. तर हे ऑप्शन्स आहेत. चला तर आपण सुरू करूया. तर आपण इथे लॉग पी टू द बेस इज इक्वल टू 25 कसं लिहू शकतो ते बघू आपण. या दोन्हीला आपण इझी वेमध्ये लिहून घेऊया. तर इथं काय येईल, पी इज इक्वल टू 8 रेस टू 25 अँड क्यू इज इक्वल टू 2 रेस टू 5. सो आपण आता हे क्यू सॉरी म्हणजे पी आणि क्यूचं रिलेशन फाइंड आउट करायचं ना आपल्याला. तर आपण या फॉर्ममध्ये लिहू शकतो का, बघूया 2 रेस टू 5 फॉर्ममध्ये पीला. म्हणजे आपल्याला हे खूप इझी जाईल सॉल्व करायला. तिथं बघा आपण पी 8 हा सॉरी 8 हा 2चा क्यूब आहे. सो 2 क्यूब तर 25 आपण काय करू शकतो, पी सॉरी 2 रेस टू 3 इंटू 5 इंटू 5 2 रेस टू 5 3 इंटू 5 म्हणजे 2 रेस टू 5 15. सो हे क्यू आहे. सो पी इज इक्वल टू क्यू रेस टू 15. सो ऑप्शन नंबर ए. चला तर आपण नेक्स्ट प्रॉब्लेम नंबर 14 बघूया. फ्रेंड्स, चला तर हा प्रॉब्लेम बघू आपण. इफ लॉग 9/16 टू द बेस एक्स इज इक्वल टू -1/2 तर त्या आपल्याला एक्सची व्हॅल्यू फाईंड आउट करायची. चला तर आपल्याला दोन नेहमीचं इक्वेशन आहे. मी असे क्वेश्चन्स लिहिते ना तर तुम्हाला पण इझी जाईल की आपण वरच्या ह्याच्यामध्ये कुठली प्रॉपर्टी वगैरे यूज केलेली आहे आणि ती प्रॉपर्टी आपण डायरेक्टली ते यूज करू शकतो. तर आपल्याला ते जे आपले डेफिनेशन आहे लॉगरिदमची ते यूज करायचे. म्हणजेच एक्स रेज टू -1/2 इज इक्वल टू 9/16. त्याला आपण काय लिहू शकतो, 1/√x इज इक्वल टू 9/16. तर असं म्हणजे आपण आपले ते एक्स करायचे. सो 1/x इज इक्वल टू 9/16 स्क्वेअर. सो 81/256 आपल्याला एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. सो एक्स इज इक्वल टू 256/81. सो हे असेल तुमचं ॲन्सर. चला तर आपण सो प्रॉब्लेम नंबर 15. इफ लॉग 4 टू द बेस एक्स इज इक्वल टू 0.4 देन व्हॅल्यू ऑफ एक्स. तर आपण इथे 0.4 काय लिहू शकतो, 4/10 म्हणजेच 2/5. सो लॉग 4 टू द बेस इज इक्वल टू 2/5. तर आपण याला काय लिहू शकतो, एक्स रेज टू 2/5 इज इक्वल टू 4/5. तर हे एक्स इज इक्वल टू काय होईल, 4 रेज टू 5/2. सो एक्स इज इक्वल टू आधी आपण 4चा रूट
काढून घेऊ. सो सॉरी 4 चा स्क्वेअर रूट काढून घेऊ, 2 raised to 5, सो 32. सो 32 तुमचा आन्सर असेल. नेक्स्ट प्रॉब्लेम बघू आपण. हा आपण प्रॉब्लेम बघूया. इफ लॉग एक्स टू द बेस 10,000 इज इक्वल टू -1, देन एक्स इज इक्वल टू व्हॉट? सो इथं आपण काय लिहू शकतो, लॉग एक्स टू द बेस, याला 10 raised to 4 लिहू शकतो, टू द 10 raised to 4 इज इक्वल टू -1/4. सो आपल्या प्रॉपर्टीनुसार आपण इथे 4 पुढे घेऊ शकतो. लॉग एक्स टू द बेस 10 इज इक्वल टू -1/4. सो हे 4 कॅन्सल होईल. लॉग एक्स टू द बेस 10 इज इक्वल टू -1, इथे 10 raised to -1 इज इक्वल टू एक्स. सो एक्स विल बी 1/10. सो नेक्स्ट प्रॉब्लेम, प्रॉब्लेम नंबर 17. इफ लॉग 4 टू द बेस एक्स इज इक्वल टू 1/4, देन एक्स इज इक्वल टू, तर आता इथे आपण काय लिहू शकतो, x raised to 1/4 इज इक्वल टू 4. सो एक्स इज इक्वल टू 4 raised to 4, म्हणजेच एक्स इज इक्वल टू 256. प्रॉब्लेम नंबर 18. इफ लॉग 0.1 टू द बेस एक्स इज इक्वल टू -1/3, देन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ एक्स? सो आता आपण इथे सॉल्व करूया. एक्स 0.1 आपण काय लिहू शकतो, 10 raised to -1 इज इक्वल टू -1/3. हे -1 पुढे येईल, म्हणजे लॉग 10 टू द बेस एक्स इज इक्वल टू -1/3. सो हे -1 कॅन्सल होऊन जाईल. इथे काय राहील, लॉग 10 टू द बेस एक्स इज इक्वल टू 1/3. सो आपण याला काय लिहू शकतो, x raised to 1/3 इज इक्वल टू 10. सो एक्स इज इक्वल टू 10³. सो इट विल बी 1000. सो लेट सी नेक्स्ट प्रॉब्लेम. इफ लॉग एक्स टू द बेस 32 इज इक्वल टू 0.8, तर याला आपण काय लिहू शकतो, 32 raised to 0.8 इज इक्वल टू एक्स. तर आपण 0.8 8/10 पण लिहू शकतो, 2 4 8, 2 5 10 इज इक्वल टू एक्स, म्हणजेच एक्स इज इक्वल टू 32 raised to 4/5. सो 32 फिफ्थ रूट काय येईल, 2 raised to 4. सो एक्स इज इक्वल टू 16. सो नेक्स्ट क्वेश्चन, प्रॉब्लेम नंबर 20. इफ लॉग वाय, प्रॉब्लेम नंबर 20. इफ लॉग वाय टू द बेस एक्स इज इक्वल टू 100 अँड लॉग एक्स टू द बेस 2 इज इक्वल टू 10, देन व्हॉट विल बी द व्हॅल्यू ऑफ वाय? सो आता इथं आपण काय लिहू शकतो, एक्स रेज टू 100 इज इक्वल टू वाय, आणि याला आपण काय लिहू शकतो, 2 raised to 10 इज इक्वल टू एक्स. सो इथे आपल्याला एक्सची व्हॅल्यू भेटली, तर आपण इथे एक्सची व्हॅल्यू पुट करू शकतो, 2 raised to 10 raised to 100 इज इक्वल टू वाय. सो वाय इज इक्वल टू 10 raised to 1000. सो ही वायची व्हॅल्यू आहे. चला तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन टॉपिकसोबत. थँक्स फॉर वॉचिंग. बाय.